नमस्कार सर्व शेतकऱ्यांना बंधूंना कळण्यात येते की मी सूर्यकांत नामदेव फड, मुक्काम हिंगणगाव, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर इथून मी शेतकरी भारत कृषी सेवाचे ॲप घेतल्याबद्दल व त्यांचं सर्व साहेबांचं मार्गदर्शन, त्यांच्या मार्गदर्शनावर मी शेती सोयाबीन करीत आहे. तरी माझे 3 हेक्टर सोयाबीन आहे सर. तर मी सर्व त्यांच्या मार्गदर्शनाने वेळोवेळी फवारणी व त्यांचं पूर्णच मला लाभ आहे. सर्व शेतकऱ्यांनी ह्या लाभचा पूर्णच माझ्या साईटला जे शेतकरी आहेत, मित्र किंवा माझे भाऊबंद, ह्यांनी बी ह्या माझ्या भारत कृषी सेवाच्या ॲपमध्ये सामील होणार आहेत. आणि तोच ते शेतकरी म्हणाल किंवा तो हे सोयाबीन कुणाच्या मार्गदर्शनावर एवढं चांगलं आलेलं आहे. आणि तर सर्व शेतकऱ्यांनी ह्या पूर्ण शेतकऱ्यांनी हे ॲप माझ्याकडून घेण्याचा प्रयत्न करणार आहे सर. तर ही भारत कृषी सेवाच्या ॲप शेतकऱ्यांनी घ्यावा हीच माझी नम्र विनंती आहे. आणि भारत कृषी सेवाच्या ॲपमुळे माझं बी व माझ्या पूर्ण कुटुंबाचं बी यांच्यावर तिने सहकार्य केल्याबद्दल मी धन्यवाद सर.